नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। नॉनव्हेज प्रेमींसाठी आज आपण एक चविष्ट रेसिपी घेऊन आलेलो आहे ज्याचं नाव आहे वाम फिश फ्राय। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी पाव किलो वाम घेतलेली आहे। ही स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे। इथे पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। आणि इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, अर्धा टोमॅटो, अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण सर्व जिन्नस काढून घेऊया। लसूण, आलं, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर। इथे मी टोमॅटोचा वापर केलेला आहे वाटण्यासाठी। जर का तुम्हाला टोमॅटो वापरायचा नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस वामवरती पिळून घेऊ शकता किंवा मग चिंचेचा कोळ 1 चमचा भर वापरू शकता। आता आपण हे पाणी न टाकताच वाटून घेऊया। इथे आपलं वाटून तयार झालेलं आहे। आपण हे असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे। आता आपण हे वामवरती काढून घेऊया। सर्व वाटण इथे मी याच्यावरती काढून घेते। यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे, हळद आणि लाल तिखट। तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये करू शकता। आता आपण हे सर्व जिन्नस याला व्यवस्थित असे चोळून घेणार आहोत। सर्व मसाला आपण वामच्या तुकड्यांना व्यवस्थित चोळून घेतलेला आहे। आता आपण हे फ्राय करून घेऊया। पॅन मध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे। त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेते आणि यावरतीच आपल्याला वामचे एक तुकडे असे ठेवून घ्यायचे आहेत। लसणाने ना स्वाद खूप छान येतो। तर सर्व पीसेस मी असे यावरती लावून घेते। सर्व वामचे तुकडे मी पॅन वरती लावून घेतलेले आहेत। गॅस आपल्याला लो ते मीडियमच ठेवून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे। झाकण ठेवल्याने काय होतं की वाम व्यवस्थित आतपर्यंत शिजली जाते। तर झाकण ठेवून घेऊया। साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहे। झाकण उघडून बघूया। हे बघा, वामला आपोआप पाणी सुटलेलं आहे। आता आपल्याला झाकण काढून अशीच ही शिजवून घ्यायची आहे आणि आपण 2 ते 3 मिनिटांनंतर हे पलटून घेणार आहोत। 2 ते 3 मिनिटांनंतर हे बघा पूर्ण पाणी सुकलेलं आहे। आता आपण हे पीसेस उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला हे 3 ते 4 मिनिटांसाठी मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत। साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहेत। तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण वामचे सगळे तुकडे मस्तपैकी शिजवून घेतलेले आहेत। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली वाम फ्राय बनून तयार झालेली आहे। मासे प्रेमींसाठी बरेच ऑप्शन असतात। विविध प्रकारचे मासे तुम्हाला फिश मार्केटमध्ये दिसतील। त्यातलाच एक मासा जो ठळक उठून दिसतो, जो लांब लचक आणि तेवढाच जाडसर देखील असतो, तो म्हणजे वाम। काही ठिकाणी याला वाव देखील म्हणतात। वामची झणझणीत रस्सा भाजीची रेसिपी आपण याआधी आपल्या चॅनलवर बघितलेली आहे। आज आपण वाम फिश फ्राय कशी करायची ते बघितले। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।